हे एक कोकणातलं कोंबडीचं पिल्लू आहे। हे रोज सकाळ सकाळी उठतं आणि सारखं असं कॉक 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 करत बोंबलतं। काल परवा आमच्या उद्धव साहेबांबद्दल असंच काहीतरी बरळलं हे कोंबडीचं पिल्लू। बाकी काय नाही, ह्याला कोणीतरी सकाळ सकाळ काय करतं, अशी चावी देतं ह्याला कोणीतरी, आणि हे काय करतं पिल्लू, असं येतं आणि कॉक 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 करत राहतं। माझं एकच ह्या पिल्ल्याला सांगणं आहे, पिल्ल्या, आता पावसाळा सुरू झालाय, कोकणात भयंकर पाऊस पडतो, तेव्हा पावसात भिजून जाशील, कुठेतरी गारटशील, त्यापेक्षा जाऊन गुबगुबानं खुराड्यात जाऊन बस, आपल्या आपल्या निवाऱ्याला जाऊन बस। उगा कशाला मोठ्याशी पंगा घेतो, हत्तीसोबत दांडू खेळू नये बाळा। तू पिल्लू आहेस, पिल्ल्यासारखं राहिलं पाहिजे। तुझी उंची सुद्धा खुर्चीवरून खाली तुझे पाय सुद्धा पोचत नाहीत एवढी तुझी उंची आहे। तू स्वतःच्या उंचीप्रमाणे राहा। एकतर तुला सगळ्या महाराष्ट्रामध्ये एवढी नाना प्रकारे ट्रोल करतात की तुझ्याकडे बघूनच आम्हाला पहिल्यांदा उठल्या उठल्या हसू येतं, आणि तू असं दररोज उगाच काव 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 करत राहतो। हे तुझ्यासाठी खूपच लांछनास्पद आणि शर्मेची बाब आहे। मला तुझी दया येते। उगाच आमच्या उद्धव साहेबांच्या नादी लागून उगाच स्वतःचा हसू दररोज करून घेत जाऊ नको। उद्धव साहेब हे क्षितिजा पलीकडचं व्यक्तिमत्व आहे। तू त्यांच्या पुढे म्हणजे अक्षरशः पालापाचोळा सुद्धा नाही, किंवा स्वतःची अवकात ठेव आणि स्वतःच्या अवकातीनुसार बोल, अन्यथा तुला कधी एखाद्या दिवशी कॉककॉकच्या ऐवजी म्याव म्याव करायला होतील हे तुला सुद्धा समजणार नाही, लक्षात ठेव। तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी।